सगळे मातीचे गणपती असल्यामुळं विसर्जन चांगला करू गावतात. हे गणपती कसे असतात, प्रत्येकाच्या डोई वजन दाटी अशा पद्धतीने असतात. मोठं धाबडजिंगाणू नाही, DJ नाही, ढोल ताशाचा वाजव आरट किंवा देवाच्या नावाच्या जयघोष करीत मस्तपैकी मिळून त्याचा मस्तपैकी कार्यक्रम होता. इथलं सगळं वर्ग जो हा तो सगळं बरंच तो मुंबई स्थायिक असता. मुंबई स्थायिक असूनसुद्धा ह्या सणासाठी ते गावात येऊन जशी पारंपरिक पद्धतीच्या पद्धतीत ते सगळं आपलं करतं तशाच पद्धतीत होतं. तसं प्रत्येकानं केल्यानंतर आपल्या कोकणात कोणाकच कमी काय होता नाही. प्रत्येकानं मुंबईतून गावात येऊन आपलं गणपती आणून आपलं सण साजरं करून ह्या पारंपरिक पद्धती तशीच टिकून ठेवू. तर मागच्या पिढी आत्ता काय तर घडला तर नंतर करू शकतो. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या ह्या गणपती विशेष भागात मी विनय हडिओकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर यंदाच्या वर्षी तुम्ही गणपती आगमनाचा व्हिडिओ, नंतर गणपती आरतींचा व्हिडिओ, गणपतीचं प्राणप्रतिष्ठापन आणि त्याचप्रमाणे गौरी आगमन, गौरी विसर्जन हे सगळेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आणि आता वेळ आहे गणपती विसर्जनाची. तर गणपती कधी आले आणि कधी गेले, आमचे हे दिवस कसे गेले ते कळलंच नाही. आणि गणपती विसर्जनासाठी म्हणून खास मी दरवर्षीच आमच्या दुसऱ्या वाडीत जातो, जिथे जवळपास बऱ्यापैकी गणपती हे मुंबईकरांचे असतात. त्यामुळे ते गौरी गणपतीच्या दिवशीच विसर्जन केले जातात. तर जवळपास 25 एक गणपती असतील किंवा 25पेक्षाही जास्त, 35 गणपती वाडीत आहेत. पण त्यापैकी 25 गणपतींचं आज विसर्जन करण्यात येईल. त्यामुळे तिथे विसर्जनाची एक वेगळीच मजा असते मुंबईकरांची. तर त्या विसर्जनासाठी म्हणून मी त्या वाडीत चाललो आहे. तर यंदा आमच्या वाडीतल्यांनी पण ढोल घेतलेले आहेत, त्यामुळे इकडे पण विसर्जनाची एक वेगळी मजा. पण इकडे बाबू आहे ते कवर करण्यासाठी गौरी गणपती विसर्जन. पण दरवर्षी आपण खाली जातो आणि त्याचप्रमाणे हा इतके दिवस मुंबईवरून आलेला आहे, तर त्याला ते विसर्जन पण दाखवायचं आहे. आणि नाना पण खालीच असतात. तर आता आपण ते विसर्जन बघूया. ह्या विसर्जनाचा व्हिडिओ पण येत आणि विसर्जनाचे व्हिडिओ झाले म्हणजे गणपतीचे व्हिडिओ संपले असा नाही. अजून बरेचसे व्हिडिओ बाकी आहेत. आरत्यांमधली, भजनांमधली जी आम्ही धमाल केला होते व्हिडिओ बाकी आहेत. त्यामुळे गणपती विशेष भाग अजून बरेचसे बाकी आहेत. तर आता वाजले 5:30. नानांका फोन केलेला आहे, नाना आधीच पोचलेले आहेत. आपण पण जाऊया लवकर. आणि बघा, तुमका ह्यो व्हिडिओ नक्की आवडत. गौरी विसर्जन झालं तुमच्याकडचं? आमच्याकडे अजून सुरुवात पण नाही. वा, हे बरं झालं. गणपती विसर्जनासाठी आलेलो, गौरीचा प्रसाद पण झाला. काय म्हणतात समीर शिंदे? गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता पोचलो आहोत आणि या घरात नाना आहेत. इथून नाना गणपती बाहेर घेऊन पडणार. पहिला ती नानांका भेटा त्यासाठी. हो, मांजरे करत काय बोलवा जरा त्यांका. काय बिझी आहेत की काय? अरे नमस्कार मांजरेकर. काय म्हणतात? मी खाली वाट बघते, फोन लागत नाही तुमचं. कुठे निघाला आता हे गणपती विसर्जनाला तुमचं कोण मित्र नाही? हे गणपती हे इथून जॉईन होणार ना? हां, मग ताच टाईम आहे की मग चला. गणपती बाहेर काढतो, आधी बाहेर काढूच लागणार. हय ठेवणार नाही बाबलो तोकडे आपल्या वाडीत. ते तो वेगळं कॅमेरा घेऊन आ. आम्ही दोघं हईल लाव एका दाखवूच जाऊ इसूरला. तिकडनं खरे गणपती येते. ओके. गणपती बाप्पा मोरया.
कसं तरी नाचलाच नाही यंदा. पेटवला काय होय होय पेटवला बस काय भाई हे पेटवला काय म्हणतात गणपती विसर्जनाबद्दल? ह्या वाडीतलं विशेष काय तुमका आवडता विसर्जनाचा? वाडीत कसा नदीवर नेतो गणपती जरा मिरवणुकीत मजा येतात. सगळे गणपती कसे छोटे छोटे असतात ना, किंवा आणताना डोक्यावरनं आणतो, नेताना डोक्यावरनं नेतात. सगळे मातीचे गणपती असल्यामुळं विसर्जन चांगला करू गावतात. प्लॅस्टर ऑफ पॅरिस गणपती मुळात आणू नयेच याची पद्धत आहे. पण लोक स्वस्त किंमत किंवा हलको येटा म्हणून आणतात. हे गणपती कसे असतात, प्रत्येकाच्या डोई वजन दाटी अशा पद्धतीने असतात. मोठं धाबडजिंगाणून नाही, DJ नाही, ढोल ताशाचा वाजव आरट किंवा देवाच्या नावाचे जयघोष करीत मस्तपैकी मिरवणूक त्याचा मस्तपैकी कार्यक्रम होता. पारंपरिक पद्धती त्यांचा असा होता. म्हणजे आजच हा असायला नाही. दुसरी गोष्ट कशी आहे, इथलं सगळं वर्ग जो हा तो सगळं बरंच तो मुंबई स्थायिक असता. मुंबई स्थायिक असूनसुद्धा ह्या सणासाठी ते गावात येऊन जशी पारंपरिक पद्धतीच्या पद्धतीत ते सगळं आपलं करतं तशाच पद्धतीत होतं. तसं प्रत्येकानं केल्यानंतर आपल्या कोकणात कोणाकच कमी काय होता नाही. प्रत्येकानं मुंबईतून गावात येऊन आपलं गणपती आणून आपलं सण साजरं करून ह्या पारंपरिक पद्धती तशीच टिकून ठेवू. तर मागच्या पिढी आत्ता काय तर घडला
तर नंतर कळू शकता. याच नोटवर आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया अशाच गणपतीच्या इतर भागात पुढच्या भागात. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.